नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतळ्या आयचे मुख्य खबरो. गोंय पोळे माजाळी सीमेचेर प्रवाशाक 270 रुपये बंद. रॅपिड टेस्ट सक्तीचे. 72 तासाचे अवधी नापेक्षा 14 दिवस क्वारंटाईन सक्तीचे. उत्तर कन्नड जिल्ह्यात चोरी करच्या गँगाक अटक. कुमटा पोलिसांनी यशस्वी कामगिरी. रामनगरात उदका टाकयेच्या जाग्यावेल्यान 2 गटात वाद. जनहिता बरोबर रोजगार बी महत्वाचो. खडी खाणीची चौकशी करून योग्य निर्णय घ्या असो तहसीलदाराक आरवी देशपांडेलो आदेश. कोविड वॉरियर प्रशस्तीकार साई श्याम नागेकर हेमका श्रद्धांजली. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 30 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आतपळ्या सविस्तर खबर. गोंय पोळे माजाळी सीमेचेर प्रवाशाक 270 रुपये बंद. रॅपिड टेस्ट सक्तीचे. 72 तासाचे अवधी नापेक्षा 14 दिवस क्वारंटाईन सक्तीचे. कारवार. कोरोनाची दुसरी लाट येवन तेजो प्रभाव सरता सरता आणि एक डेल्टा प्लस नावाची महामारी येयली आणि महाराष्ट्र राज्यात तेजे रुग्ण वाढत आसात म्हूण गोंयांत महाराष्ट्राच्या प्रवाशापासून सावधानतेची कडक तपासणी सुरू असतानाच कारवारच्या शेकड्यांशी कामगार गोंय राज्यात कामानिमित्त वयतात. सदांच यो वच करतना काल अचानक गोंय सरकारच्या आदेशाप्रमाणे सगळ्यांक 270 रुपये बंद कोविड रॅपिड टेस्ट करूनच वचूं जाय म्हूण पोळे चेकनाकार पोलिसांक सांगतरेत सगळे कामगारांक धक्को बसलो. नंतर ही समस्या कारवारच्या माजी MLA श्री सतीश सैल हेमगेल कानार घालतरेत तेमी स्वता चेक पोस्टार येवन अधिकाऱ्याकडे उलोवन या कामगारांक सदांच 270 रुपये बंद रॅपिड टेस्ट करू वयचे हे सादी ना. तेमी कामा वयच्या कंपनीच्या मालकान कोविड परीक्षा करची जबाबदारी घेवूं जाय अशें तेमी सुचयले. नंतर गोवाच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्याकडे उलोवन ही समस्या सुटली. सदा कामाक वयतल्याक पयलींच्या वरीच वयची अनुमती दिली जाल्यार कामाक वयच्या संस्थेचो ID आणि कोविड परीक्षा प्रमाणपत्र बरोबर दवरून घेवची सूचना दिली. नापेक्षा 270 रुपये बंद. RT-PCR परीक्षा करची सक्तीचे अशें सांगले. हे प्रमाणपत्र 22 तास मात्र चलतले अशें सांगले. तशेंच गोंयच्यान कर्नाटकात येवत जाल्यार माजाळी चेकपोस्टार माहिती संग्रह करून घेतात. ती व्यक्ती जास्त दिवस रावत जाल्यार 14 दिवस क्वारंटाईन रावूं जाय आणि तेमगेर हाताक शिक्क मारतात अशें जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन हेमी कळयला. महाराष्ट्रांतल्यान येवच्या प्रवाशाक RT-PCR परीक्षा करूनच वयचे पडटले अशें तेमी सांगले. जनहिता बरोबर रोजगार बी महत्वाचो. ताका लागून खडीच्या खाणीची चौकशी करून योग्य निर्णय घ्या. आरवी देशपांडे हेमगेलो तहसीलदारा आदेश. जोयडा. फातराच्या खाणीत ब्लास्टिंगामुळे नुकसान झालेल्या घराक नुकसान भरपाई दिवचे हो कायमस्वरूपी उपाय न्ही. रामनगर वासियांची सुरक्षा हे पहिले कर्तव्य आसा. त्याच बरोबर रोजगार सुद्धा महत्वाचो आसा. ताका लागून ब्लास्टिंग संदर्भात फातराच्या खाणीची चौकशी करून योग्य तो निर्णय घ्या असो आदेश आमदार आरवी देशपांडे हेमी तहसीलदार वन विभाग खाण आणि भूविज्ञान विभागाच्या अधिकाऱ्याक दिलो. ब्लास्टिंगापासून झालेल्या रामनगर हांच्या घराची पाहणी केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यावेळार आमदार आरवी देशपांडे हेमी हो आदेश दिलो. ब्लास्टिंग करतेसाठी जिलेटिनाचो वापर जाता. तसेच अमोनियम नायट्रेटचो वापर मोठ्या प्रमाणात जाता. ताका लागून घरात मोठे धक्के बसतात. ताका पर्याय सोदूं जाय. क्रशरात ब्लास्टिंग करताना खाणी आणि भूविज्ञान विभाग पोलीस आणि वन खात्याचे अधिकारी हजर राहू जाय असे तेमी सांगले. ह्या वेळार तहसीलदार संजय कांबळे, वन विभाग, पंचायत, जिल्हा पोलीस व संबंधित विभागाचे अधिकारी, लोकप्रतिनिधी उपस्थित आशिल्ले. ब्लास्टिंगामुळे रामनगर हांच्या 153 घरांचे नुकसान झाले आसा. हनुमान गल्ली, उडाळी, अडाळी, गवळीवाडा हिंगा सर्वे करचे आसा. आतापर्यंत सर्वे केलेल्या घरांचे अहवाल तहसीलदार संजय कांबळे हेमी आमदार आरवी देशपांडे हेमका सादर करून योग्य नुकसान भरपाई दिवची सूचना केली.
उत्तर कन्नड जिल्ह्यात चोरी करच्या गँगाक अटक. कुमटा पोलिसांनी यशस्वी कामगिरी. कुमटा. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या गोकर्ण, अंकोला आणि कारवारात रात्री वेळा घरात चोरी करून लुटमार करच्या 7 आरोपीक आणि तेमगेल चोरेचो माल खरेदी करचो एक मेळ्ळून 8 जाणांक कुमटा सर्कल इन्स्पेक्टर शिवप्रकाश नाईक हेमगेल्या मार्गदर्शनान गोकर्ण पोलिसांनी अटक केली. तेमी केली चोरेची प्रकरणां कुमटा 5 प्रकरणां, अंकोला 11 आणि कारवार ग्रामीण पोलीस ठाण्या व्याप्तीत 2 प्रकरणां. सगळे मेळून 18 प्रकरणाची 351 ग्रॅम भांगर, 1 kg चांदी, 5 गॅस सिलेंडर, 10 एअरगन, 3 मोटरसायकल, 8 मोबाईल फोन जप्त केलात. या सगळ्याचे अंदाज किंमत 19 लाखापेक्षा जास्त आसा असे शिवप्रकाश नाईक हेमी कळयला. निहाल ತಂದೆ ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ದೇವಳಿ, ಸಂದೀಪ್ ತಂದೆ ಹನುಮಂತ ಮರಾಠೆ, ಗಣೇಶ್ ಮಾರುತಿ ನಾಯಕ್, ರಾಹುಲ್ ತಂದೆ ಕೃಷ್ಣಾನಂದ, ಅಶೋಕ್ ತಂದೆ ಗಣಪತಿ ರಾಯ್ಕರ್. रामनगर हिंगा उदका टाकीच्या जाग्यावेल्यान 2 गटात वाद. पंचायत मंडळाक विश्वासात घेऊन जागो ठरवची आमदार आरवी देशपांडे हेमगेली सूचना. रामनगर हिंगा उदका पुरवठा करसाठी पोलीस स्थानकाच्या बाजून बांधूला गेल्या टाकीच्या जाग्यावेल्यान भाजप समर्थक, ग्रामपंचायत अध्यक्ष व तेमगेल समर्थक आणि काँग्रेसमध्ये वाद जालो. आमकां विश्वासात घेऊन टाकी बांधची जागा निश्चित केला. आमकां उदका टाकी सितावडा हिंगा जाय अशें सांगून रामनगर ग्रामपंचायतीच्या अध्यक्षान आपल्या समर्थकाबरोबर टाकीच्या कामाची पायाभरणी करण्यासाठी येयल्या आमदार आरवी देशपांडे हेमकां थांबवचो प्रयत्न केलो. पण देशपांडे हेमी तेमगेली समजूत काडून उदका टाकी तुम्ही निश्चित केल्या जाग्यारच बांधतली अशी सांगून तेमगेले समाधान केले व देशपांडे हेमगेल्या हातीन उदका टाकीची पायाभरणी केली. रामनगराक उदका पुरवठा करतेसाठी 50 लाख रुपये खर्चून उदका टाकी बांधतली. त्या टाकेंतल्यान उदक रामनगर वासियांक पुरवठा करतलो. मात्र उदका टाकीची जागा पंचायतीच्या सर्व सदस्यांक विश्वासात घेऊन निश्चित करची अशी सूचना आरवी देशपांडे हेमी रामनगर पंचायतीच्या PDOक केली. रामनगर पोलीस स्थानकाच्या बाजूचो परिसर उंचार आशिल्ल्यान थंयच्यान उदका पुरवठो करचे सोयीचे जातले म्हण हो जागो निवडलो. आमकां विश्वासात घेऊन उदका टाकीची जागा निश्चित केला. ही टाकी सितावडा हिंगा बांधची अशी नागरिकांची मागणी आसा. बुडायचं नाही. तुला तू एक घरची बाई, तुला पाणी पाहिजे सगळ्यांनाच पाहिजे. हे बघा लोकांनी सगळे 20-25 केलं नाही 50 लाख रुपये. कळलं तुम्ही का बाहेर आला नव्हता मंजूर करा म्हणून. नाही बोला. खरं खोटे तुम्हाला काय वाटतंय तुम्ही टँक दूर होते आम्हाला जवळ नाही तरी काय चूक नाही. तुमची मागणी काय पाणी जातं ना ते प्रायव्हेटीन जातं. ते पाणी तिकडे गेलं पाहिजे. ते जायचं तिकडे करूया. माझी काय तक्रार नाही आहे. इकडे वाद वैध करायचं नाही. बघा तुम्ही 4 वर्ष झाले आम्हाला केपीसीचं पाणी नाहीये. मग काय राहायचं पाणी? कोविड वॉरियर्स प्रशस्तीकार स्वर्गीय साईश्याम नागेकर हेमका श्रद्धांजली. कारवार तालुक्याचे अस्नोटी मड्डामिकी निवासी साईश्याम विश्राम नागेकर वय 25 हेमी गोंयांत मडगांवांत रस्ता अपघात जावन बांबोली आस्पत्रेत उपचार घेतना 19 जुनाक या संवसाराक अंतरले. मृत साईश्याम कारवारच्या जिल्हा आस्पत्रेत कोविड वॉरियर म्हणून काम करतना आरोग्य मंत्री श्री रामुलू हेमगेल हातीन कोविड वॉरियराक अवॉर्डाक पात्र जाल्ले. आज तेमगेलो या जगाचो निरोप घेवन 12 दिवस. या 12 दिवसां निमित्यान साईश्याम हेमका कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनला तर्फेन श्रद्धांजली. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 30 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 5, कुमटा 13, होन्नावर 3, भटकळ 2, शिरशी 2, सिद्धापूर 3, मुणगोड 1 आणि हळयाळ 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 111 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 4, अंकोला 8, कुमटा 13, होन्नावर 17, भटकळ 12, शिरसी 18, सिद्धापूर 1, येल्लापूर 29, मुणगोड 9. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 51,626 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 50,289 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 637 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात.
तितून भितर 99 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 538 कोरोना रुग्ण होम आयसोलेशन उपचार घेतले आसात. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 700 कोरोना रुग्णालय मरण जाले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगाच सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.